आज मी साबुदाण्याचा अजिबात वापर न करता तेलात तिप्पट चौपट फुलणारे, दुधासारखे पांढरे शुभ्र दिसणारे उपवासाचे पळीपापड बनवते आहे. आता तुम्ही विचार नक्की करत असाल, दिसायला हे साबुदाण्याचे पापडसारखे दिसत आहे, पण यामध्ये साबुदाण्याचा वापर न करता मी दुसरं काय वापरलं? विशेष म्हणजे तळून झाल्यानंतर हे पापड अजिबात तेलकट होत नाही. मस्त खुसखुशीत बनतात आणि सुकवून झाल्यानंतर असे काचेसारखे पारदर्शक आणि पातळ बनतात. चला बघूया कसे बनवायचे. तर इथे मी साबुदाण्याचा वापर न करता नायलॉन पोह्याचा वापर केलेला आहे, जे उपवासासाठी वापरल्या जातात. तर हे पापड मी 250 ग्रॅम घेतलेले आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. एक जाड तळाची कढई घ्यायची आणि यामध्ये असे पोहे पसरवून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. हे पोहे अगदी नाजूक असतात, पातळ असतात. हाय फ्लेमवर जर तुम्ही भाजाल तर हे तळाशी चिकटून जळायला लागतात. आणि हो, कढई जी भाजायला घेत आहेत ना, ते तुम्ही जाड तळाची घ्यायची आहे, पातळ घेऊ नका. आणि अगदी हलक्या हाताने याला 5-1 मिनिटासाठी भाजायचं आहे. म्हणजे पापड जे आपण बनवतो ना, ते छान खुसखुशीत बनतात. 5-1 मिनिटानंतर तुम्ही बघाल पोहा गरम झालेला तुम्हाला जाणवेल आणि त्याचबरोबर यातलं मॉइश्चर कमी झाल्यामुळे हा क्रिस्पीसुद्धा बनून जाईल. अशावेळी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता काय करायचं, एक मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं. यामध्ये हे पोहे घालायचे आहे. सुरुवातीला मी अर्धं भांडं भरूनच घातलेलं आहे. एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. फिरवल्यानंतर क्वांटिटी बघू शकता तुम्ही, याची कमी झालेली आहे. आता थोडे थोडे करून उरलेले पोहेसुद्धा यामध्ये घालत जायचे. सुरुवातीला ही क्वांटिटी जास्त दिसते, पण वाटल्यानंतर हे कमी होऊन जातात. त्यामुळे एकसोबतच आपल्याला सर्व वाटायचे आहे. मी पोहे 250 ग्रॅम घेतलेले होते. यामध्ये आता मी 1 ग्लास पाणी घालते आहे. एकदा हे फिरवून घ्यायचं. परत 1 ग्लास पाणी घालते आहे. हे नॉर्मल टेम्परेचरला असलेलंच पाणी आहे. गरम पाणी मी घातलेलं नाही. छान तळापासून ढवळून घ्यायचं. कारण हे पोहे वाटल्यानंतर असे चिकट होऊन जातात. जसा साबुदाणा होतो ना, अगदी तसेच. परत झाकण लावायचं, परत फिरवून घ्यायचं. बघा अजूनही ही पेस्ट खूप घट्ट झालेली आहे. परत मी यामध्ये 1 ग्लास पाणी घालते आहे आणि परत एकदा याला वाटून घ्यायचं. आणि वाटण्याआधी असं तळापासून ढवळून घ्यायचं. म्हणजे तळाशी जे कोरडं पीठ असतं ना, त्याचे गोळे यामध्ये राहत नाही. बघा हे मी छान वाटून घेतलेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी यायला हवी. यामध्ये आपल्याला अजूनही पाणी घालायचं आहे. पण सुरुवातीला एवढी कन्सिस्टन्सी ठीक आहे. नंतर आपण यामध्ये अजून पाणी घालून पातळ करूया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे चिकटलेलं आहे ते काढण्यासाठी मी 1 ग्लास पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा फिरवून घेतलं आणि हे पाणी यामध्ये घातलेलं आहे. आतापर्यंत मी 4 ग्लास पाणी घातलेलं होतं. आता हे सर्व छान हातानेच मिसळून घ्यायचं आहे. ज्या गुठळ्या असतील त्या हाताने छान मोडल्या जातात. परत यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालते आहे. आतापर्यंत मी 5 ग्लास पाणी घातलेलं आहे. छान हातानेच मिसळून घेते आहे आणि असं पातळ करून घ्यायचं. जेवढंही आपण पाणी घातलेलं आहे हे सर्व हा शोषून घेतो. हे बाजूला ठेवूया. चला आता इथे बटाटे लागणार आहे. तर 250 ग्रॅम नायलॉन पोह्यासाठी मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे, म्हणजे दुप्पट घेतलेले आहे. बटाटे सोलून घ्यायचे. पण हे बटाटे आपण कच्चे वापरणार नाही आहोत, नाही आपण उकडून वापरणार आहोत. कसे वापरणार आहोत ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. सर्वात आधी बटाटे सोलून घ्यायचे, व्यवस्थित सोलायचे आणि सोलल्याबरोबर लगेच पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे हे काळे पडणार नाही. आता हे दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी ट्रान्सफर केलेले आहे. यामध्ये आपल्याला दुसरं पाणी घालायचं आहे, स्वच्छ पाणी घालायचं आणि यामध्ये हे बटाटे आपण किसून घेऊया. तर जी बारीक किसणी असते ना, त्या बाजूने आपल्याला हे किसून घ्यायचे आहे आणि किसल्यानंतर पाण्यामध्येच घालायचे, नाहीतर हा किस काळा पडू शकतो. याला हवेचा संपर्क यायला नको. चला, मी सर्व बटाटे असे किसून तयार केलेले आहे. आता यातला स्टार्च आपल्याला वेगळा करायचा आहे. त्यासाठी छान कुस्करून आपल्याला हा किस पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे. उपवासाचे दुसरे कुठलेही पापड जर तुम्ही बनवत असाल, त्यामध्ये जर तुम्हाला कच्च्या बटाट्याचा वापर करावा लागत असेल, तर ज्या पद्धतीने मी सांगते आहे, त्या पद्धतीने तुम्हाला वापर करायचा आहे. असा बटाटा किसून घ्यायचा, पाण्यामध्ये घालायचा आणि 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचा. कच्चा बटाटा जर डायरेक्टली तुम्ही बॅटरमध्ये घातला, तर पापड कडक होऊन जातात किंवा कधी-कधी काळेसुद्धा पडतात. तसं होऊ नये यासाठी पुढे जी प्रोसेस आपण करणार आहोत, ती नक्की करा. बघा मी 1 ते 2 वेळा हा किस छान पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता इकडे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. यामध्ये मी थोडी तुरटी पावडर घातलेली आहे आणि हा जो बटाट्याचा किस आहे ना, मी पाण्यामधून छान दाबून पिळून घेतला आणि हा पाण्यामध्ये घालायचा आहे. मी डायरेक्टली कच्चा बटाट्याचा किस पापडामध्ये वापरणार नाही आहे.
त्यामुळे बटाट्याचे पापड असो किंवा उपवासाचे दुसरे कुठलेही पापड, जसं मी तुम्हाला सांगितलं साबुदाणा बटाट्याचे पापड असेल किंवा नायलॉन पोहा आणि बटाट्याचे पापड असेल, तर अशा पद्धतीने बटाट्याचा किस 2 ते 3 मिनिटासाठी पाण्यामध्ये उकळून घ्यायचा. अगदी ओव्हरकुक केलेले बटाटे घालण्याची गरज नाही. फक्त 2 ते 3 मिनिटासाठी पाण्यामध्ये उकळून घ्यायचा, म्हणजे यातला स्टार्चही निघून जातो. बटाटे थोडे शिजल्या जातात आणि शिजलेले बटाटे जर तुम्ही पापडामध्ये वापराल तर त्याचे पापडसुद्धा खूप छान बनतात, अजिबात कडक होणार नाही. तर ही ट्रिक तुम्ही दुसरे कुठलेही उपवासाचे पापड बनवत असताना नक्की वापरून बघा. छान रिझल्ट्स मिळतील तुम्हाला. आता हा जो किस आपण पाण्यामधून काढून घेतलेला आहे, याचं पाणी मी पिळून घेतलेलं होतं, हे आपल्याला बॅटरमध्ये घालायचं आहे. बघू शकता तुम्ही बॅटर किती घट्ट झालेलं आहे. आपण 5 ग्लास पाणी घातलेलं होतं, सर्व याने शोषून घेतलेलं आहे. आता छान आपल्याला बटाट्याचा किस आणि बॅटर एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण अजून पाणी घालूया. परत मी 1 ग्लास घातलेला आहे. आता 6 ग्लास पाणी झालं. छान मिसळून घ्यायचं. पाणी आपल्याला जपून थोडं करूनच घालायचं आहे, एकाच वेळी भरपूर घालायचं नाही. बघा, जसा साबुदाणा पाणी शोषून घेतो ना, तसाच हा सुद्धा पाणी शोषून घेतो. परत 1 ग्लास घालते आहे. आता 7 ग्लास पाणी झालेलं आहे. छान परत एकदा मिसळून घ्यायचं. तर आता बॅटर बनवण्यासाठी आपली एवढी कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. कारण काय होतं, खूप घट्ट बॅटर जर आपण पातेल्यामध्ये शिजवायला घातलं ना, तर ते लगेच घट्ट होऊन येतं. तळाशी चिकटून जळू शकतो. त्यामुळे आपल्याला याची कन्सिस्टन्सी सुरुवातीला हलकीशी पातळच ठेवायची आहे, खूप घट्ट ठेवायची नाही. चला, आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. चवीपेक्षा कमी घालायचं, नाहीतर खारट होऊ शकतात. आणि अर्धा चमचा पापडखार नक्की घालायचा. पापड खुसखुशीत बनवण्यासाठी आणि फुलण्यासाठी. एकाच डायरेक्शननी 1 ते 2 मिनिटासाठी याला फेटून घ्यायचं. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बघा, याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते आहे, अशी असायला हवी. खूप घट्टही नको किंवा खूप पातळही नको. आता एक मोठं जाड तळाचं पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे बॅटर ओतायचं आहे. बॅटर घालून झाल्यानंतर गॅस सुरू करायचा आणि एकसारखं ढवळत राहायचं. जोवर याला उकळी येत नाही तोवर चालवत राहायचं. आता यामध्ये मी परत 1 ग्लास पाणी घालते आहे. पण यावेळी बघितलं तुम्ही, मी कडकडीत गरम पाणी घातलेलं आहे. हे पापड असो किंवा दुसरे कुठलेही पापड असो, जेव्हा आपण पापडाचं मिश्रण शिजवायला ठेवतो, त्याला उकळी यायला लागते. अशा वेळी नंतर आपल्याला गरम पाण्याचाच वापर करावा लागतो. तेही खदखदून उकळी आलेलं पाणी, गार पाणी वापरायचं नसतं. आता जवळपास याला 15 ते 20 मिनिटासाठी शिजवायचं आहे. शिजवल्यानंतर हे बॅटर तुम्हाला ट्रान्सपरंट दिसायला लागेल. जसं साबुदाण्याचं दिसतं ना, अगदी तसंच. आता हे बॅटर आपल्याला गार करून घ्यायचं आहे आणि प्लास्टिकवर असं पसरवून घ्यायचं आहे. आता हे पापड मी प्लास्टिकवर घालते आहे, त्यामुळे मी बॅटर गार करून घालते आहे. पण जर तुम्हाला कॉटनच्या बेडशीटवर घालायची असेल तर गार करण्याची गरज नाही. पण त्यासाठी तुम्हाला बेडशीट ओली करून करकचून पिळून घ्यायची आहे आणि नंतर त्यावर पापड घालायचे आहे. पापड संध्याकाळपर्यंत आपल्याला सुकवून घ्यायचे आहे. मी फॅनखाली सुकवलेले होते. हे पापड बनवण्यासाठी उन्हाची अजिबात गरज पडत नाही. फॅनखाली छान सुकवून तयार होतात, कारण हे अगदी पातळ असतात. हलकेसे ओलसर असतानाच याला पलटवून घ्यायचं, नाहीतर खूप जर सुकू दिले ना, तर हे चिकटून पडतात आणि अगदी पातळ असल्यामुळे तुटूसुद्धा शकतात. त्यामुळे ओलसर असतानाच याला असं पलटवून घ्यायचं. सहज सुटून येतात बघा, प्लास्टिकवर निघायला अजिबात त्रास होणार नाही. आणि विशेष म्हणजे हे पापड उन्हात सुकवण्याची गरज नाही, सावलीमध्ये फॅनखाली सुद्धा सुकवता येतात. पातळ असल्यामुळे लवकर सुकवून तयार होतात. मी फॅनखाली सुकवून घेतलेले होते, पण ऊन येत असेल तर वर्षभर साठवण्यासाठी कडकडीत उन्हामध्ये 1 ते 2 दिवस नक्की सुकवून ठेवायचे. म्हणजे काय होतं, वर्षभर पापडाला बुरसा येत नाही, छान टिकून राहतात. बघा, अगदी काचेसारखे पारदर्शक पापड इथे तयार झालेले आहे. चला, आता इथे पापड तळण्यासाठी तेल छान गरम करायचं. तेलात पापड घातला की बघा, फुलून तिप्पट चौपट होतो आहे. दिसायला जरी हा साबुदाण्याचा पापडसारखा दिसत असला तरीसुद्धा हा साबुदाण्याचा पापड नाही. तुम्ही सांगितलं नाही ना, तर कोणाला कळणारसुद्धा नाही की ही साबुदाण्याचे पापड नसून नायलॉन पोह्यापासून बनवलेले उपवासाचे पापड आहेत. चवीला खूप भारी लागतात. म्हणजे साबुदाण्याचे जे पापड आपण बनवतो ना, त्यापेक्षा जास्त भारी लागतात. बनवायला बघितलं तुम्ही, फारच सोपी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, हे पापड भर तेलातून तळल्यावर सुद्धा अजिबात तेल शोषून घेत नाही आणि तेलकट होत नाही. बघा, माझ्या तळहाताला अजिबात तेल चिकटलेलं नाही आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. लवकरच भेटूया. तोवर धन्यवाद.